विनंती करतो की आपण गावागावामध्ये, आपण ज्या गावात आहात त्या गावामध्येच आपण प्रचार करावा. बाजूचा कोणतरी बोलवतोय, सावंतवाडीमध्ये कोणतरी बोलवतोय, इकडे कोणतरी बोलवतोय म्हणून कृपया करून आपली जागा सोडू नका. आहे तिथेच राहा, कारण का तुमची गरज ही आहे तिथेच आहे. त्या भागात जी गरज असेल ते त्या त्या वेळेला बघून घेतील. निवडणुकीनंतर तुम्ही तिकडे गेलात तरी काय हरकत नाही. माझी विनंती आहे तिथेच राहा. आपल्यासाठी जसं जठार साहेब म्हटले, डोनाल्ड ट्रम्प वेगळा ट्विट करणार नाही. काय जठार साहेब, तुमची ओळख आहे, काय शक्यता आहे का? नाही, आपल्यासाठी काय करायची शक्यता आहे का? पण आज जठार साहेब एका वेगळ्या मूड मध्ये दिसले मला अनेक दिवसांना. वाटतं रिफायनरी जवळ आली आहे. पण या खरोखर व्यक्तीने त्या रिफायनरीसाठी जेवढे प्रयत्न केले, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी एकदा होऊन जाऊ द्या. कारण का ती गरज आहे. कुडाळ मालवणमध्ये पण आमदारकी कशासाठी लढवतोय हे आपण अगोदर ओळखून घ्या. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.